नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओचा विषय आहे हाऊ टू गो लाईव्ह ऑन यूट्यूब विथ OBS स्टुडिओ 2021. OBS स्टुडिओ या स्ट्रीमिंग ॲप्लिकेशनचा वापर करून यूट्यूब लाईव्ह कसे करायचे ते या व्हिडिओमध्ये आज मी समजावून सांगणार आहेत. याआधीच्या माझ्या हाऊ टू स्ट्रीमिंग लाईव्ह ऑन फेसबुक विथ OBS स्टुडिओ या व्हिडिओला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. त्यानंतर मी ठरवलं की यूट्यूब लाईव्हचा व्हिडिओ आपण बनवायचा. यूट्यूब लाईव्हचा वापर करून आपण आपले लाईव्ह पाठ घेऊ शकतो. महाराष्ट्रामध्ये काही शिक्षकांचे ग्रुप यूट्यूब लाईव्हचे पाठ घेतात. हा ग्रुप जो आहे तो यूट्यूब लाईव्ह स्ट्रीमिंगचे फॅसिलिटी शिक्षकांना देत असतो. परंतु शिक्षकांना अशा कुठल्याही मदतीशिवाय स्वतःही घरच्या घरी यूट्यूब लाईव्हचे पाठ घेता येऊ शकतात आणि ते कशा पद्धतीने घ्यावे याबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये मी देणार आहेत. यूट्यूब व्हिडिओ करण्यासाठी आपल्याकडे यूट्यूबचे चॅनल पाहिजेत, OBS स्टुडिओ सॉफ्टवेअर पाहिजेत आणि त्यानंतर तुमच्याकडे एक चांगला असा वेब कॅमेरा पाहिजेत. मोबाईल कॅमेराचा वापर करूनही तुम्ही यूट्यूब लाईव्ह करू शकतात. नंतरच्या एका व्हिडिओमध्ये मोबाईल कॅमेरा ॲज वेब कॅमेरा म्हणून कसा वापरावा याबद्दल मी नक्कीच व्हिडिओ बनवणार आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण यूट्यूब लाईव्ह स्ट्रीमिंग करण्यासाठी OBS स्टुडिओ या ॲप्लिकेशनचा वापर कसा करायचा याची संपूर्ण माहिती घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. आता मी जे काही तुम्हाला बोलताना दिसत आहेत त्याचे माध्यम आहेत OBS स्टुडिओ. मी OBS स्टुडिओ हे सॉफ्टवेअर ओपन केलेले आहे आणि यामध्ये आता मी तुम्हाला लाईव्ह दिसत आहेत. माझ्या डेस्कटॉपला मी एक्सटर्नल वेब कॅमेरा जोडलेला आहेत आणि त्या कॅमेऱ्याची स्क्रीन तुम्हाला या ठिकाणी दिसत आहेत आणि त्यानंतर OBSच्या ज्या काही इतर सेटिंग्स आहेत त्या तुम्हाला खालील बाजूस दिसत आहेत. अशा पद्धतीने हा एक OBSचा यूजर इंटरफेस आहे. OBS शिकण्यासाठी खूप सोपे आहेत. तुम्ही सेल्फ लर्निंग घरच्या घरी OBS शिकू शकतात. किमान तुम्हाला फेसबुक लाईव्ह किंवा यूट्यूब लाईव्ह कसे करावे हे जरी जमले तरी पुष्कळ आहेत. आता यूट्यूब लाईव्ह करण्यासाठी आपल्याला काय करावं लागते ते आता आपण बघणार आहोत. सर्वप्रथम आपण सेटिंग या टॅबवरती जायचं आहे. कंट्रोल्स यामध्ये तुम्हाला 5व्या क्रमांकाला सेटिंग ही टॅब दिसेल. या ठिकाणाहून तुम्ही सेटिंग ही टॅबवरती जाऊ शकतात किंवा फाईल मेनूमध्ये जायचं. त्यानंतर तुम्हाला थर्ड ऑप्शन सेटिंग ही टॅब दिसेल. या ठिकाणाहून सुद्धा तुम्ही सेटिंग या टॅबवरती जाऊ शकतात. तुम्हाला जे योग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्ही सेटिंग ही टॅबवरती जाऊ शकतात. सेटिंग टॅबवर क्लिक केल्यानंतर पुढील प्रकारचा यूजर इंटरफेस दिसेल. यामध्ये तुम्ही डावीकडे बघाल तर तुम्हाला काही टॅब्स दिसतील. ही जनरल टॅब नावाचे एक टॅब आहेत. त्यानंतर स्ट्रीम नावाचे एक सेकंड टॅब आहेत. आता स्ट्रीम या टॅबवरती क्लिक करायचं आहे. हे करण्याआधी आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती जायचं आहे. त्यासाठी गुगल क्रोम ब्राउझर ओपन करा. त्यानंतर तुम्ही तुमच्या यूट्यूब चॅनलवरती जा. यूट्यूब चॅनलवर गेल्यानंतर हे बघा, हा माझा यूट्यूब चॅनल आहे. या यूट्यूब चॅनलवर मी आता आलेलो आहे. यामध्ये उजवीकडे वरील बाजूस तुमचा प्रोफाईल पिक्चर दिसेल. यूट्यूबला तुम्ही जे काही तुमचा प्रोफाईल असेल ते या ठिकाणी शो होईल. त्यानंतर एक नोटिफिकेशन आयकॉन दिसेल. त्यानंतर डॉट्स असलेले एक बॉक्स दिसेल. यामध्ये तुम्हाला यूट्यूबचे ॲप्लिकेशन दिसतात. त्यानंतर पुढे गेल्यास तुम्हाला क्रिएट नावाचा एक ऑप्शन दिसेल. या ठिकाणी एक कॅमकॉर्डरचं किंवा कॅमेराचं एक चिन्ह आहेत, लोगो आहेत. यावर क्लिक करा. यानंतर अजून तुम्हाला 2 ऑप्शन या ठिकाणी दिसू लागतील. यामध्ये पहिला ऑप्शन आहे अपलोड व्हिडिओ. तुम्ही जेव्हा व्हिडिओ बनवता आणि तो तुम्हाला अपलोड करायचा असतं तेव्हा तुम्ही हे पहिलं ऑप्शन वापरतात आणि आपल्याला जेव्हा यूट्यूब लाईव्ह करायचं असेल त्यावेळेस आपण गो लाईव्ह हे सेकंड ऑप्शन वापरायचं आहे. आता मी या ठिकाणी गो लाईव्ह या ऑप्शनवरती क्लिक करतो. गो लाईव्ह ऑप्शनवरती अशा पद्धतीचा आपल्याला यूजर इंटरफेस दिसेल. गो लाईव्हमध्ये आपल्याला काही सेटिंग्स करायच्या आहेत, काही माहिती अपलोड करायची आहेत. यामध्ये तुम्ही ज्या कारणासाठी पाठ घेणार आहात त्याचं टायटल तुम्हाला या ठिकाणी द्यायचं आहे. हे बघा, या ठिकाणी मी टायटल दिलेलं आहे लाईव्ह एज्युकेशन क्लास. तुम्ही हे एडिट करू शकतात. समजा लाईव्ह एज्युकेशन क्लास 10th स्टँडर्ड, मी 10वीचा क्लास घेणार आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी वेगळी अजून काही माहिती द्यायची असेल डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही माहिती देऊ शकतात. घटक, उपघटक ही सगळी माहिती किंवा त्याबद्दल असलेले थोडक्यात आशय त्याचा तुम्ही या डिस्क्रिप्शनमध्ये तो लिहू शकतात. त्यानंतर व्हिजिबिलिटी, तुमचा हा यूट्यूब लाईव्ह सर्वांना बघता यावा अशा पद्धतीची सेटिंग हवी असेल तर पब्लिक हा ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. किंवा तुम्ही ट्रायल म्हणून यूट्यूब लाईव्ह करत असाल सुरुवातीला तर तुम्ही प्रायव्हेट करा, म्हणजे तुम्हाला फक्त स्वतःला ते दिसेल, इतरांना दिसणार नाही. मी पब्लिक हे ऑप्शन सिलेक्ट केलेलं आहे आणि डन करायचं आहे.
त्यानंतर कॅटेगरीमध्ये कोणत्या प्रकारचे यूट्यूब लाईव्ह तुम्ही करणार आहात, यूट्यूब लाईव्ह शो किंवा तुमचं लेक्चर कोणत्या विषयावर आहे त्यानुसार तुम्ही कॅटेगरी सिलेक्ट करू शकता. किंवा काही लोक लेक्चर असतात किंवा काहींची व्याख्यानं असतात, त्यांचं व्याख्यानाचा विषय कोणता आहे त्यानुसार ते या ठिकाणी कॅटेगरी निवडू शकतात. मी लाईव्ह पाठ घेणार आहे म्हणून एज्युकेशन हे ऑप्शन सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर तुम्ही तुमच्या पाठाचे बॅनर बनवले असेल, पोस्टर बनवले असेल, ते या ठिकाणी तुम्ही थंबनेल म्हणून अपलोड करू शकतात किंवा तुमचा फोटोही तुम्ही अपलोड करू शकतात. अशा पद्धतीची ही बेसिक सेटिंग या ठिकाणी करणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर तुम्ही प्लेलिस्ट बनवले असेल तर त्या प्लेलिस्टमध्ये तुमचा हा व्हिडिओ सेव्ह व्हावा असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही या ठिकाणी प्लेलिस्ट निवडायचे आहेत. समजा मला इन्फॉर्मेशनल व्हिडिओ या प्लेलिस्ट माझा हा व्हिडिओ सेव्ह करायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही लाईव्ह करतात, लाईव्ह प्रक्षेपण झाल्यानंतर तो व्हिडिओ सेव्ह होत असतो, त्यानंतरही पब्लिक तो व्हिडिओ बघू शकतात. अशा पद्धतीने ह्या बेसिक सेटिंग आहे. तुम्ही जेव्हा लाईव्ह करतात, यूट्यूबला लाईव्ह असतात, त्यावेळेस तुम्हाला पब्लिक कमेंट्स पाठवू शकतात, तुमच्याशी चॅटही करू शकतात किंवा तुमचे स्टुडंट्स तुमच्याशी चॅट करू शकतात. हा ऑप्शन तुम्हाला हवे असेल तर तुम्ही या ठिकाणी लाईव्ह चॅटवरती यायचे आहेत. यानंतर एनेबल लाईव्ह चॅटला टिक करायचे आहेत. याला जर टिक नसेल तर चॅट करू शकत नाही. याला टिक केली तर तुमचे स्टुडंट तुम्हाला लाईव्ह चॅट करू शकतात. त्यानंतर दुसरं ऑप्शन आहे अनेबल स्लो मोड. बाकीच्या कोणत्याच सेटिंग बदलायचे नाही आहे. त्यानंतर ही माहिती सेव्ह करायची आहे. उजवीकडे खालील बाजूस सेव्ह नावाचे टॅब आहे, या टॅबवर क्लिक करा. ही संपूर्ण माहिती सेव्ह होईल. अशा पद्धतीची यूट्यूब लाईव्ह साठीची ही बेसिक सेटिंग आपण केलेली आहे. हा झाला एक भाग. त्यानंतरचा दुसरा भाग आहे, आपल्याला आता प्रत्यक्षात यूट्यूब लाईव्ह सुरू करण्यासाठी ट्रिम की किंवा स्ट्रीमिंग सेटिंग करणे खूप गरजेचं आहे. म्हणून आता आपण स्ट्रीम सेटिंग या भागाकडे वळणार आहोत. या ठिकाणी तुम्हाला स्ट्रीम सेटिंग नावाचे ऑप्शन दिसेल बघा. यामध्ये त्याखाली स्ट्रीम की असे लिहिलेले आहेत. त्यानंतर आपल्याला 3 या ठिकाणी लिंक दिसत आहेत, कीज दिसत आहेत. त्यात पहिली की ही स्ट्रीम की आहे, सेकंड जी आहे ती स्ट्रीम URL आहेत आणि तिसरी जी आहे ती बॅकअप सर्व्हर URL आहेत. आपल्याला सर्वात महत्त्वाची आहे फर्स्ट लिंक किंवा स्ट्रीम की. ही आहे फर्स्ट स्ट्रीम की. ही स्ट्रीम की आपल्याला लाईव्ह करणार आहेत, आपला शो लाईव्ह करणार आहेत. त्यासाठी ही जी स्ट्रीम की आहे ती आपल्याला कॉपी करायची आहेत. या ठिकाणी कॉपी नावाचे पण टॅब आहेत. यावर तुम्ही क्लिक केलं की तुमची ही जी लिंक आहेत किंवा ही स्ट्रीम की आहे ती तुमच्या क्लिपबोर्डमध्ये कॉपी होईल. आता पुढे काय करायचं आहे, ही लिंक किंवा ही स्ट्रीम की कॉपी केल्यानंतर आपल्याला OBS स्टुडिओमध्ये पुन्हा यायचे आहेत. OBS स्टुडिओमध्ये आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी सेटिंगमध्ये जायचं आहे, फाईलमध्ये जायचं आहे, फाईल मेनूमध्ये जायचं आहे. त्यानंतर थर्ड ऑप्शन आहे सेटिंग हे ऑप्शन ओपन करायचं आहे. सेटिंग या टॅबवर क्लिक केल्यानंतर पुढील प्रकारचा युजर इंटरफेस दिसेल. हे बघा, या ठिकाणी सेटिंग ओपन केलेलं आहे. सेटिंगमध्ये आता आपल्याला पहिली टॅब आहे जनरल. तुम्ही डावीकडील वरील बाजूस बघा, जनरल ही टॅब आहे. सेकंड आहेत स्ट्रीम नावाची टॅब आहेत, स्ट्रीम असं म्हटलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला आता ही स्ट्रीम की आपल्याला पेस्ट करायची आहेत आणि काही बेसिक सेटिंग करायच्या आहेत ज्या आपल्याला लाईव्ह करण्यास मदत करणार आहेत. किंवा या सेटिंग केल्यानंतर आपण यूट्यूबला लाईव्ह जाणार आहोत. यामध्ये सर्व्हिस नावाची एक टॅब तुम्हाला दिसेल. यावरती क्लिक केल्यानंतर एक ड्रॉपडाऊन लिस्ट ओपन होईल. यामध्ये अनेक ऑप्शन तुम्हाला दिसतील. त्यापैकी आपल्याला यूट्यूब RTMPS बेटा यावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपण आता यूट्यूब हा ऑप्शन सिलेक्ट केला आहे. म्हणजे आता आपण या ठिकाणी यूट्यूबचं लाईव्ह स्ट्रीमिंगची सेटिंग करणार आहोत. यूट्यूबचं ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर खाली या, त्यानंतर सर्व्हर बाय डिफॉल्ट येणार आहेत. त्यानंतर तुम्ही जी स्ट्रीम की कॉपी केली होती ती या ठिकाणी पेस्ट करायची आहे. या आधीची जी लिंक स्ट्रीम की आहे ती मी काय करतो, बॅकस्पेस घेऊन डिलीट करतो. त्यानंतर मी जी माझ्या यूट्यूब चॅनलवरून जी स्ट्रीम की कॉपी केली होती ती या ठिकाणी पेस्ट करतो. यासाठी Ctrl+V हा शॉर्टकट की आहे. अशा पद्धतीनं स्ट्रीम की कॉपी केल्यानंतर तुम्हाला उजवीकडे खालील बाजूस ॲप्लाय नावाची एक टॅब दिसेल. या ठिकाणी बघा ॲप्लाय नावाची एक टॅब आहे. यावर क्लिक करा, त्यानंतर ओके करा. ही सेटिंग केल्यानंतर पुढील महत्त्वाची सेटिंग आपल्याला यूट्यूब चॅनलवरती करायची आहे. म्हणून आपण पुन्हा ही सेटिंग केल्यानंतर आता महत्त्वाचं आहे कंट्रोल्स यामध्ये तुम्हाला
पहिलं ऑप्शन दिसेल, पहिली टॅब दिसेल स्टार्ट स्ट्रीमिंग आणि सेकंड ऑप्शन दिसेल स्टार्ट रेकॉर्डिंग. तर आपल्याला महत्त्वाचं ऑप्शन आहेत स्टार्ट स्ट्रीमिंग. याद्वारे आपण आता स्ट्रीमिंग स्टार्ट करणार आहोत. ज्यावेळेस आपण या टॅबवर क्लिक करू त्यावेळेस आपली यूट्यूब लाईव्ह स्ट्रीमिंग सुरू होईल. त्यानंतर OBS स्टुडिओमध्ये तुम्ही जे जे काही दाखवाल या ठिकाणी तुम्ही तुमचे प्रेझेंटेशन पॉवर पॉईंट दाखवू शकतात, स्लाईड शो दाखवू शकतात. तुम्ही वेब कॅमेऱ्याच्या मदतीने तुमचा पूर्णपणे व्हिडिओ दाखवू शकतात. त्यानंतर इतरही काही गोष्टी आहेत ज्या तुम्हाला OBSमध्ये करता येतात. तर आता या ठिकाणी मी स्टार्ट स्ट्रीमिंग नावाच्या टॅबवर क्लिक करतो. हे बघा स्टार्ट स्ट्रीमिंगवर क्लिक केल्यानंतर कनेक्टिंग असं दिसेल आणि त्यानंतर स्ट्रीमिंग सुरू होईल. स्ट्रीमिंग सुरू झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी लाईव्ह दिसत आहे. बघा लाईव्ह किती 8 सेकंद झालेले आहेत. त्यानंतर बघा तुम्ही यानंतर जर गुगल क्रोम ब्राउझरला तुम्ही गेला तर तुम्ही लाईव्ह झालेलं दिसाल. आता या ठिकाणी मी लाईव्ह आलेलो आहे. म्हणजे आता माझा हा जो शो आहे तो लाईव्ह सुरू झालेला आहे. त्याचे मला नोटिफिकेशन पण मोबाईलमध्ये आलेलं आहे की तुम्ही आता यूट्यूबला लाईव्ह आहात. अशा पद्धतीनं थोडा डिले त्यामध्ये थोडाफार काही सेकंदाचा डिले असतो, परंतु या पद्धतीने OBSचा वापर करून यूट्यूब लाईव्ह केल्यानंतर आपल्याला खूप छान पद्धतीने पाठ घेता येऊ शकतो. तुम्ही झूम ॲप्लिकेशन सुरू करून त्यानंतरही यूट्यूब लाईव्ह करू शकता. म्हणजे झूममध्ये जे काही तुमच्या ॲक्टिव्हिटी होतील त्या सगळ्या तुम्हाला यूट्यूबला पण शेअर करता येईल. यूट्यूबवरती पण तुम्हाला दिसेल आणि तुमचे विद्यार्थी यूट्यूबला पण ते व्हिडिओ बघू शकतात आणि लाईव्ह बघू शकतात. त्यानंतर तो व्हिडिओ शो होत असतो यूट्यूबला तुमच्या चॅनलला आणि त्यानंतर पण तो व्हिडिओ तुमचे विद्यार्थी बघू शकतात. अशा पद्धतीने OBS स्टुडिओचा वापर करून यूट्यूब लाईव्ह करणं खूप सोपं आहे. याचे खूप फायदे आहेत. यामध्ये अनेक गोष्टी आपल्याला करता येतात. बॅकग्राऊंड चेंज करता येतं, बॅकग्राऊंडला इमेज ठेवता येते, व्हिडिओ ठेवता येतो. आपल्याला या पद्धतीनं झूम प्लस OBS प्लस यूट्यूब लाईव्ह असं पण करता येतं. गुगल मीट प्लस OBS प्लस यूट्यूब लाईव्ह असं पण करता येते. त्यानंतर आपल्याला यूट्यूब लाईव्हच्या मदतीने आपल्याला काही व्हिडिओ पण मुलांना दाखवता येतात. त्यानंतर त्यांची चॅट पण करता येते. शिवाय प्रेझेंटेशन, PPT, PDF या सगळ्या गोष्टी आपल्याला यूट्यूबवरती शेअर करण्यासाठी OBS स्टुडिओचा खूप चांगला असा फायदा होतो. आणि म्हणून मी जेव्हा फेसबुक लाईव्ह किंवा यूट्यूब लाईव्ह करत असतो त्यावेळेस OBS स्टुडिओचा मी नक्कीच वापर करत असतो. OBS स्टुडिओ हे सॉफ्टवेअर आपल्याला वेबसाईटवर OBS स्टुडिओ वेबसाईटवरती OBS स्टुडिओ ब्रॉडकास्ट वेबसाईटवरती आपल्याला डाउनलोड करता येतं आणि ते फ्री आहे. त्याचे कुठे चार्जेस नाहीत आणि शिवाय यामध्ये कॉपीराईट किंवा इतर काही अडचणी नाहीत. OBS स्टुडिओचा फायदा करून जास्तीत जास्त शिक्षकांनी आपल्या विद्यार्थ्यांसाठी यूट्यूबची व्हिडिओ किंवा यूट्यूब लाईव्ह करावे. लेक्चर किंवा तुमचे पाठ वगैरे तुम्ही यूट्यूबला लाईव्ह चांगल्या पद्धतीने घेऊ शकतात आणि याद्वारे आपल्या महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी आपण प्रयत्न करूया. माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर शिक्षकांपर्यंत तंत्रज्ञानाच्या नवनवीन गोष्टी पोहोचवण्यासाठी मी नेहमी कार्यशील असतो, कार्यतत्पर असतो आणि माझे बांधव किंवा माझ्या भगिनी या बाबतीत मला नक्कीच सकारात्मक प्रतिसाद देतील अशी माझी अपेक्षा आहे. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.